श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 80 27। कोणत्याही ग्रंथात आणि पुस्तकात पतीच्या मृत्यूनंतर कुंकू पुसण्याचा उल्लेख नाही, त्यामुळे ही प्रथा बंद व्हावी यासाठी महिलांनी पुढाकार घ्यावा असं परखड मत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केलं आहे। पाहूयात। आपण पाहिलं असेल की एका व्यासपीठावरती आपल्याला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, विधी सेवा प्राधिकरण, आमचे जिम्मेदार हे सगळेजण एका व्यासपीठावरती दिसतात। त्या पॅनलवरती बसलेले अधिकारी सुद्धा हे एकत्र दिसतात। आजपर्यंत असं कधी घडलं नव्हतं की आमच्या सर्वसामान्य जनतेचे आणि महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिवसभराच्या या जन सोडवण्यामध्ये या जनता दरबाराच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटले पाहिजे यासाठी प्रयत्न करताना हा व्यासपीठ खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहेत। आमचे चंद्रावर गेलं त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आजही आमचे प्रश्न आमच्या पायाभोवती घुटमळतात आणि ते सोडवण्यासाठी आम्हाला पुढे आलं पाहिजे। प्रत्येक जिल्ह्याची भौगोलिक प्रश्न वेगळी आहे, त्या भागातली संस्कृती वेगळी आहे आणि त्यामुळे तिथे प्रश्न सुद्धा वेगवेगळे आहेत। प्रश्न वेगळे असेल तर काही प्रश्न हे आमचे सर्वसामान्य सगळ्या महिलांमध्ये आहेत। यामध्ये आजही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात बालविवाह, आजही हुंडाबंदी याच्यासाठी कायदा केलेला आहे। हुंडा देणं आणि घेणं कायद्यानं बंदी असून सुद्धा लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती आम्ही आमच्या मुलींचा लिलाव मांडतो। मुलगी उंचीला कमी असेल तर हुंडा जास्त द्यावा लागतो, मुलगी थोडी सावळी असेल तर अजून आमचा हुंडा देण्याचा दर वाढतो। आणि हे सगळं करत असताना बिचारा मुलीच्या वडिलांना जमीन विकावी लागते, बऱ्याच वेळा कर्ज काढावं लागतं, का तर आपली मुलगी सासरी गेल्यानंतर सुखाने नांदत म्हणून बिचारा बाप सुद्धा त्या कर्जाच्या ओझ्याखाली दबून जातो। पण त्यांची घेण्याची खूपच मोठी असते। लग्न चांगलं व्यवस्थित करून दिलं तरी लग्नाच्या मानपानावरून लग्नानंतर सुद्धा त्या मुलीचे छळ करणाऱ्या लोकांची विकृती मोठ्या प्रमाणात आहे। आणि लग्नानंतर सुद्धा टोळा पाहिजे, गाडी पाहिजे, जमीन घेण्यासाठी पैसे पाहिजे म्हणून त्या मुलीचे छळ करणाऱ्यांची संख्या आपल्याकडे कमी नाही, पण आम्ही मात्र कमी पडतोय। त्यावेळेस मला इथं बसलेल्या प्रत्येक मातृशक्तीला आवर्जून सांगायचं, कायद्याने कोणात असलेला हा हुंडाबळी त्याच्यासाठी आम्ही दोषी आहोत। माझ्यातली आई दोषी आहे, माझ्यातली बाई दोषी आहे, कारण माझ्यातल्या आईने सांगितलंच नाही माझ्या मुलीला की तुला आम्ही शिकून मोठं करू, तुझ्या दिसण्यापेक्षा तुझ्या कर्तृत्वाला वाव मिळाला पाहिजे आणि हुंडा न देता मुलगी सासरी गेली पाहिजे हे माझ्यातल्या आईने ठरवलं पाहिजे। आणि म्हणून माझ्यातली आई पुढे आली पाहिजे। लग्नाच्या बोलाच्या बाजारामध्ये जेव्हा तिचा लिलाव मांडतो तेव्हा बाजारात जातो तसं कोथंबिरीच्या जुड्या घ्याव्यात तसा दर आपण तिथे ठरवतो। आणि म्हणून हे हुंडाबळी इतक्या मोठ्या प्रमाणात होतात। सांगा त्या ठणकावून आईने, त्या समाजाला सांगा, घरातल्यांना सांगा, सगळ्यांना सांगा की माझी मुलगी शिकेल, स्वतःच्या पायावरती उभी राहील आणि तिच्या रंगरूपापेक्षा तिच्या कर्तृत्वावरती ती लग्न करून जाईल आणि पुढे जाऊन तिचा ती संसार करेल। तुमच्या ज्या तक्रारी आमच्याकडे येतात त्या आम्ही मेलद्वारे आमचे समुपदेशक या ठिकाणी काम करतात, आमची जिम्मा या ठिकाणी आहे। आम्हाला एक फोन केला 155 209 नंबरवरती तरी आम्ही तुमची समस्या सोडू, पण केवळ ती समस्या सोडवणं यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो नाही। समाजाची प्रगती करायची आहे तर केंद्रबिंदू मी स्वतः असलं पाहिजे आणि रिंगण हा समाज असला पाहिजे। मला माझ्यापासून सुरुवात करतात। आज आमच्याकडे विधवा प्रथा मोठ्या प्रमाणात होतात। पतीचं निधन झालं तर त्या माऊलीच्या कपाळाचं कुंकू पुसलं जातं, हातातल्या बांगड्या फोडल्या जातात, पायाची जोडवी काढली जातात, गळ्याचं मणिमंगलसूत्र तोडलं जातं। आजही आम्ही तंत्रज्ञानाकडे वाटचाल करत असताना आमच्यातली मात्र विकृती संपलेली नाहीये, ती संपवण्यासाठी मिळाली। राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे ग्रामसभा होतात त्यांच्यासाठी आम्ही गेल्या वर्षभरामध्ये सूचना केलेल्या आहेत की या ग्रामसभेमध्ये तुम्ही ठराव करून घ्या आणि ग्रामसभेमध्ये महिलांची उपस्थिती ही मोठ्या प्रमाणात असलीच पाहिजे। आणि आमच्यातलीच महिला पुढे तिने सांगितलं पाहिजे की पतीचं निधन झाल्यानंतर तिचं सर्वस्व संपतं, तिला पुढची आयुष्याची लढाई लढायची असते। लहान लेकरं बरोबर असतात, त्यांना घेऊन समाजाच्या वेदना अवेदना सहन करत जगायचं असतं, पण यासाठी आम्हाला जगता आलं पाहिजे, लढता आलं पाहिजे। कपाळाचं कुंकाकडे पाहून तरी ती या सगळा प्रवास करू शकेल आणि म्हणून तिच्या कपाळाचं कुंकू तसंच ठेवलं पाहिजे। याच्यासाठी आमच्याची बाई पुढे आली। कोणत्याही
ग्रंथात आणि कोणत्याही पुस्तकात दिलेलं नाही की पतीचं निधन होतं त्याला अंत्यसंस्कार केले जातात त्यामुळे तिच्या कपाळाचा कुंकू पुसावा सांगितले कोणी? तुमच्याकडे कोणाकडे उत्तर असेल कुठे दिलं असेल तर मला सांगा, मी माझं भाषण थांबवेन. कुठेच दिलं नाही. तो आमच्या आईने केलं, आमच्या आजीने केलं, आमच्या पंजोबांनी केलं, आम्ही पाहत आलो म्हणून आम्ही पुढे करत आलो. ही समाजाची विकृती थांबवायची. आणि हे अंत्यसंस्काराचा विधी चालू असताना त्या माऊलीच्या कपाळाचा कुंकू पुसण्याचा कार्यक्रम सुद्धा आमच्यातल्या 5 सौभाग्यवती करतात. बरोबर ना? अगदी दिमागात फार मोठं प्रसिद्धी पत्रक आपल्याला मिळाले. अशा आविर्भावात आमच्यातल्या 5 जणी उठतात आणि तिच्या कपाळाचं कुंकू पुसतात. त्या बिचारीला समजत सुद्धा नाही काय झालं. कारण त्याच्यासाठी ती आलेली असते, बाहेर सोडलेले असतात, नातेवाईक सोडलेले असतात, आई वडील सोडलेलं असतं, स्वतःचं नाव बदलून ती सासरी आलेली असते. लहान लेकरं बरोबर असतं. अचानक काळाने तिच्यावर हात घातल्यानंतर तो बाजूला अंधार पसरलेला असतो. तिच्या पायासाठी जमीन सरकलेली असते. उद्याच्या दिवसाचं काय हा प्रश्न तिला असतो. लहान लेकरांचं काय याची तिला भ्रांत असते. अशा वेळात दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळलेला असताना तिला समजत नाही काय चाललंय. तिचं सर्वस्व त्याचा अंत्यसंस्कार चालू आहे हे तिच्या मेंदूपर्यंत पोहोचत नसताना आम्ही मात्र विकृत मनोवृत्तीने तिच्या कपाळाचं कुंकू पुसण्यासाठी पुढे येतो. आणि म्हणून हे थांबलं पाहिजे. याची सुरुवात आम्ही आमच्या ग्रामसभेपासून केली पाहिजे. आम्ही आमच्यापासून केलं पाहिजे. इथं बसलेल्या आमच्या महिला भगिनी ठरवलं पाहिजे की इथून पुढे आमच्या गावामध्ये जर अशी प्रथा होत असेल तर त्याला आम्ही विरोध करू आणि आम्ही ठणकावून टाकू. त्या पतीचे जरी अंत्यसंस्कार चालू असेल तर तिच्या कपाळाचं कुंकू पुसू देणार नाही. कारण त्या कुंकाकडे पाहून त्या आयुष्याची वाटचाल. पण याची सुरुवात आम्ही केली पाहिजे. मी स्वतः माझ्या घरापासून केली. दुसऱ्यांना सांगण्याआधी आपल्या घरातून सुरुवात झाली. माझ्या सख्खे काकांचं निधन झाल्यानंतर आम्ही ग्रामपंचायत म्हणजे गावामध्ये सांगितलं कोणी कामूच्या कपाळाला हात लावायचा, बांगड्या फोडायची नाही, जोडवी काढायची. सगळ्यांनी ऐकलं. आणि इतकं तुम्हाला वाटतं तर अंत्यसंस्कार होत असताना तुळशीचं पान तुम्ही पवित्र मानता. त्या मृत व्यक्तीच्या मुखामध्ये जायचं असेल तर गळ्यातलं मणिमंगळसूत्र तोडून देतात. त्यापेक्षा तुळशीचं पान द्या. गळ्यातलं मणिमंगळसूत्र तसंच राहू द्या. त्या मंगळसूत्राकडे बघून तिथं घेतो. तिथे आत्मविश्वास वाढेल. हो माझं सर्वस्व माझ्या बरोबर आहे, मला जगायचंय, लढायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.